वाटू लागलं होतं की हा जर शिवाजी आमच्यावर चालून आला तर काय होईल म्हणून याचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे म्हणून त्या आदिलशहानं दरबार ठेवला. मातब्बर सरदार त्या दरबारात बोलवले. पैजेचा विडा समोर ठेवला आणि फरमान काढला. ओ नायगा शिवाजी शिवाजी राजांचं नाव ऐकताच एकाही सरदाराची मान वरती झाली नाही. कारण की त्यांना माहित होतं छत्रपती शिवाजी राजांच्या वाट्याला जायचं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे. हे पाहून आदिलशाह भडकला, रागावला. त्यांनी सर्व सरदारांचा अपमान केला आणि हा अपमान एका सरदाराला सहन झाला नाही. तो उठला, बोलला, गरजला. मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा. त्याने तो पैजेचा घसरला, तो पैजेचा विडा उचलला आणि तो छत्रपती शिवाजी राजांना पकडण्यासाठी निघाला. तो कसा म्हणाला, कसा
तरेच्या स्पर्धेचे तशेंच आतां एका स्टेज कार्यक्रमाचें सुद्दां आयोजन केलेलें. ह्या शिवजयंतीच्या कार्यक्रमा निमित्त लागीं 6,000 लोक जे आसात हे पूर्ण सांखळी मतदारसंघांच्यान सजीव देखावो, त्याच बरोबर दिंडी आणि मावळे आणि त्याच बरोबर युवकांची बायक रॅली हातूंत सहभागी जाले आणि आयज ह्या वेळाचेर ह्या स्टेज प्रोग्रामांक सामील जाता. आमकां खबर आसा शिवजयंतीच्या निमित्तान आयज जो हो कार्यक्रम सांखळी वाठारांत जाता हेतर खूब सगळ्यांचो सहभाग जाल्लो आसा आणि त्याच बरोबर जे गोंय सरकारच्या वतीन 5 वेगवेगळ्या वाठारांनी शिवजयंती निमित्त कार्यक्रम जातले. एका अशाच संख्येन सगळे शिवप्रेमी हे सामील जातले आणि ह्या शिवजयंतीच्या निमित्तान आमी हेच सांगता की जशें शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलें अशेंच आमी फुडें वचून हें सुराज्य करपाची जबाबदारी घेवपाक जाय. युवकां मदीं ही जाण येवपाची, हाच्याच खातीर गोंयकार सरकारान केल्लो बऱ्यांतलो बरो उपक्रम आसा आणि ह्या उपक्रमांत सगळ्यांनी तेंको दिवचो. आयच्या दिसा हांव सगळ्यांक शिवजयंतीच्यो खूब खूब शुभेच्छा दितां.